तर जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर भावांनो, आजचा पण व्हिडिओ खरंच खूप जास्त खास झालेला आहे. पहिले तर आपण प्रश्न घेऊया. तर आज आपल्याला सगळ्यात पहिलावाला प्रश्न विचारलाय, तो विचारलाय शिवू क्रिएशन भावाने. तर भाऊ म्हणत आहे, बाबा व्हिडिओमध्ये शेक इफेक्ट टाकले की लाईट मोशन हँग होतो आणि व्हिडिओ पण एक्सपोर्ट होत नाही. तर यार लाईट मोशन तर हँग सगळ्याच याच्यात होतो यार. माझ्या तर OnePlus 9मध्ये पण हँग होतो. तर भावांनो, मी सगळे शेक इफेक्ट एकासोबत ॲड करून घेतो आणि एक्सपोर्ट करून घेतो, बघत नसतो. ठीक आहे, तर तुम्ही पण असंच करा. आज आपल्याला दुसराला प्रश्न विचारलाय, तो विचारलाय AK क्रिएशन वाईटी भावाने. तर भाऊ म्हणत आहे, भाऊ तुझ्या वडिलाचं नेम काय आहे? तर भाऊ, माझ्या वडिलाचं नेम आहे महादेव पांडुरंग पवार. तर थँक्स असेच क्वेश्चन विचारल्यासाठी. उद्यापासून आणखी थोडेसे एक्स्ट्रा इंटरेस्टिंग विचारा, तर नक्कीच मला ते सांगण्यात पण मजा येईल. तर भावांनो, तुम्हाला हा वाला डेमो व्हिडिओ यार कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच कराल यावाला व्हिडिओला. आणि जर चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केला नसाल तर चॅनललाही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की आपण रोजच इथं यार अशाच प्रकारची कडक स्टेटस एडिटिंग घेऊन येत असतो भावांनो. ठीक आहे, आणि जर तुम्हाला अशा प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन हवी असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बाजूला दिलेलं बेल बटनला तुम्हाला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. ऑलवर सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला भावांनो, आपण जेही व्हिडिओ कोणतेही बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, तर भावांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ बनवायचा असेल असा तर तुम्हाला मटेरियलची आवश्यकता पडणार आहे. त्या मटेरियल आपण वेबसाईटवरती तुम्हाला दिलेलेच आहेत भावांनो. इझिली जाऊन तुम्ही तिथून मटेरियल डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला असा डेमो व्हिडिओ हवा आहे तर तो तुम्हाला इंस्टाग्रामला आपल्या भेटून जाणार आहे भावांनो. तिथं मी आपला प्रकार म्हणजे रोजच जेही आपण डेमो व्हिडिओ बनवत असतो ते तिथं पोस्ट करत असतो, तर तुम्ही ते तिथून घेऊ शकता. तर ठीक आहे, चला आता आपण आपला जो काही व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करूया भावांनो. मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला एकदम फास्टमध्ये सांगणार आहे, म्हणजेच की थोडासा इश्यूमुळे आहे, बट फास्ट म्हणजे तुम्हाला नक्की समजेल असा सांगणार आहे. ठीक आहे, तर चला आपण आता जो काही व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करूया. तुम्हाला सिम्पली भावांनो बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून भेटून जाईल. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं भावांनो, इथं यायचं आहे आणि इथून तुमच्या आवडच्या मॉडेलचे फोटो इथून ॲड करायचे आहेत. तर आपण फोटो यूज केलेले आहेत, जसं की पायलजन मॅमचे. जसं की पायलजन मॅम बऱ्याचशा लोकांना माहीत असेल, अकोल्याची मॉडेल आहेत, की अकोल्यात सगळ्यात जास्त फॉलोअर्स असणारी शायद ही मॉडेल आहे, म्हणजे आमच्या शहरातली. ठीक आहे, तर आपण त्यांचे फोटो याच्यातून यूज केलेले आहेत भावांनो. तर पायल जैन हा, तर आपल्याला फोटो सापडलेले आहेत. एक एक करून तुम्हाला हे सगळे फोटो याच्यातून यूज करायचे आहेत. मी या सगळ्या फोटोंची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये एका झिप फाईलच्या थ्रू दिलेली आहे. तुम्हीही यांचा व्हिडिओ अशाच पद्धतीने बनवू शकता भावांनो, किंवा इतर कोणत्याही मॉडेलचा फोटो तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही तेही करू शकता. ठीक आहे, एक एक करून तुम्हाला अशाच पद्धतीने सगळे फोटो यूज करायचे आहेत. मी सगळे फोटो एक एक करून लावून घेतो. सगळे नाही लावणार आहे, बट क्वचितच फोटो लावेल, बट जेही लावेल ते तुम्हाला कसा बनवायचा आहे तो नक्की समजून जाणार आहे. ठीक आहे, तर आता आपण एवढे फोटो याच्यातून यूज केलेले आहेत भावांनो. तर हा वाला एक लास्ट फोटो आपण याच्यातून यूज करून घेऊ. ठीक आहे, तर तुम्हाला पूर्ण इथपर्यंत फोटो यूज करायचे आहेत. मी फक्त एवढे फोटो याच्यातून यूज केलेले आहेत. तुम्हाला पूर्ण फोटो इथपर्यंतच यूज करायचा आहे, एक वेळेस परत सांगत आहे. आता हे झाल्याच्या नंतर तुम्हाला एक याच्यावर ब्लॅक स्क्रीन PNG घेऊन जायचे आहे. तर ब्लॅक स्क्रीन PNGची पण लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटवरून भेटून जाणार आहे. तुम्ही तिथून जाऊन ही वाली PNG ॲड करू शकता. तर लवकरात लवकर आपण ही PNG इथे ॲड करून घेऊया भावांनो. अशाच पद्धतीची ही PNG असणार आहे. तुम्हाला सिम्पल याला जो काही झूम आहे भावांनो तो झूम करून घ्यायचा आहे. झूम झाल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला एक याच्यावर क्रश नावाची जी काही PNG आहे तर ती PNG याच्यावर ॲड करायची आहे. तर आपण लवकरात लवकर जी क्रश नावाची PNG आहे आपली, तर ती PNG अशा पद्धतीने याच्यावर ॲड करून घेऊया भावांनो. जसं की तुम्ही आपल्या डेमो व्हिडिओमध्ये थोडासा वेगळ्या कलरची PNG बघितली असेल आणि इथं थोड्याशा वेगळ्या कलरची आहे. तर तुम्हाला याला कलर चेंज करण्यासाठी भावांनो तुम्हाला इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि एक हुईशिप नावाचा इफेक्ट तुम्हाला या कलर लाईटमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तो आपल्याला याच्यातून सिम्पली ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर हुईशिफ्ट नावाचा इफेक्ट तुम्हाला याच्यावर लावायचा आहे. तर हुईशिफ्ट, तर आपण शायद इथून सर्च करून घेऊया HUE अरे HUE हां, तर आपल्याला सापडलेलं आहे भावांनो. तुम्हाला याला स्टँडर्ड सेटिंगला इथून ॲड करायचं आहे आणि तुम्हाला जेही कलर आवडेल भावांनो ते तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. बघू शकत असाल की हे जे आहे ते आपण अशा पद्धतीने ठेवत आहोत.
तर आपण सिम्पली हावाला कलर ठेवून घेऊया, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. तर तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्हाला जसं ठेवायचं असेल तसं तुम्ही ठेवून घ्या. आता भावनो तुम्हाला सुरुवातीला येऊन आजचा जो काही एक ओव्हरले इफेक्ट असणार आहे, तर तो इफेक्ट आपल्याला याच्यावर यूज करायचा आहे. याच्या आधी पण आपण हावाला इफेक्ट यूज केला होता एक वेळ, तर आज परत तो यूज केलेला आहे भावनो, कारण की रोज रोज नवीन नवीन ओव्हरले इफेक्ट शोधणं पण थोडीशी मोठी गोष्ट आहे. तर ते आज मला नाही भेटला म्हणून आपण मागचा पण एक यूज केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला याला सिम्पली अशा पद्धतीने कॉपी करायचं आहे, परत एक बार इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे भावनो, याच्यावर इमोजी यूज करून घ्यायचे. तर ही वाली इमोजी यूज केल्याच्या नंतर आपले जेवढेही मटेरियल्स असतील ते आपण याच्यातून सबन ॲड केलेले आहेत. फक्त बारी असेल शेक इफेक्ट प्रेसेटची, तर शेक इफेक्ट लावल्याच्या नंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे बनून होऊन जाणार आहे रेडी. तर शेक इफेक्ट भावनो तुम्हाला वेबसाईटवरून मी दिलेला आहे, तुम्हाला हावाला शेक इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. सिम्पली जो काही पहिलावाला इफेक्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने याच्यातून कॉपी करायचा आहे. हावाला इफेक्ट इथून कॉपी झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही सुरुवातचे 16.11 सेकंडपर्यंत पायल मॅमचे फोटोज असतील तेवढ्या सगळ्या फोटोला आपल्याला हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. एक एक करून तुम्ही सगळ्या फोटोंना अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो. तर आपण लवकरात लवकर जेवढे होतील तेवढे करून घेऊया. तर या सगळ्या छोट्या फोटोमध्ये पण तुम्हाला एकच हावाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि या 16.3 नंबरचा जो काही म्हणजे फोटो आहे त्याला पण तुम्हाला हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता भावनो इथून जेवढेही फोटोज असतील आपले इथून, म्हणजे आता आपल्याला पहिल्या तर इफेक्ट आपण इथून कॉपी करून घेऊया. कॉपी झाल्याच्या नंतर तुम्हाला भावनो 16.11 सेकंड आहे, तुम्ही टायमिंग लक्षात ठेवू शकता. 16.11 इथून हे सगळे जेवढेही फोटो असतील भावनो त्याला सिम्पली आता आपण जो सेकंड नंबरचा इफेक्ट कॉपी केलेला आहे तो इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून होऊन जाणार आहे रेडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.